सुसज्ज महिंद्रा फर्स्ट चॉईस एनी कार सर्व्हिस वर्कशॉप असताना का जायचं कोल्हापूर किंवा गोव्याला? सर्व कंपन्यांच्या कारचे कॅशलेस ॲक्सिडेंट इन्शुरन्स क्लेम सहित डेंटिंग व पेंटिंग वर्क तसंच मेकॅनिकल दुरुस्तीसाठी विश्वासाचं नाव जैतापकर ऑटोमोबाईल्स ओरोस. मत्स्य विज्ञान विद्यापीठाची कोकणात आवश्यकता नाही असं विधान करत मंत्री महादेव जानकरांनी नव्या वादाला तोंड फोडलंय. याबाबत कोकणातून संताप व्यक्त होतोय. मत्स्य व्यवसाय हा कोकणच्या अर्थव्यवस्थेचा आणि जनजीवनाचा कणा असताना हे विद्यापीठ नागपूरला का होतंय याचं उत्तर तर राज्यकर्त्यांना द्यावंच लागेल. दरम्यान या मत्स्य विज्ञान विद्यापीठाची कोकणात का आवश्यकता आहे हे पाहूयात सिंधुदुर्ग लाईव्हच्या या स्पेशल रिपोर्टमध्ये. कोकणला सुमारे 800 किलोमीटरचा विस्तीर्ण समुद्र किनारा लाभलाय. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे दोन यातले मुख्य जिल्हे. मत्स्य व्यवसाय हा जिथल्या अर्थव्यवस्थेचा आणि जनजीवनाचा कणा आहे. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून पारंपरिक मच्छीमारांची परवड सुरू आहे. पर्ससीन आणि पारंपरिक मच्छीमारांच्या वादाचं राजकारणांनी ठेवलेलं भिजत घोंगडं आणि राजकारणासाठी मच्छीमारांची होणारी फरफट यामुळे तसे अनेक प्रश्न अद्याप अनिर्णित राहिलेत. त्यापैकी मत्स्य विज्ञान विद्यापीठ हा एक महत्त्वाचा विषय. निसर्गानं दिलेली जैवविविधता आणि पारंपरिक मच्छीमारांचं समुद्री जीवांशी असलेलं नातं हा आजचा खरा जागतिक पातळीवरचा अभ्यासाचा विषय आहे. त्याचबरोबर माशांच्या काही दुर्मिळ औषधी प्रजातींचं जतन, संवर्धन काळाची गरज आहे. पर्ससीन आणि एलईडी मासेमारीच्या आक्रमणात अनेक दुर्मिळ प्रजाती नष्ट होण्याच्या मार्गावर आहेतच, परंतु त्या संदर्भातलं पारंपरिक ज्ञानही पुढच्या पिढीसाठी जतन करून ठेवण्याची गरज आहे. अर्थात अशा विद्यापीठात होणाऱ्या संशोधनामुळे कोकणला जागतिक स्तरावर महत्त्व येईल आणि त्याचा फायदा साहजिकच कोकणवासियांना होईल. परंतु असा कोणताही विचार न करता ज्यांचा केवळ खाण्यापुरता माशांचा संबंध आहे अशा मत्स्य उद्योग मंत्र्यांनी आपल्या अकलेचे तारे तोडले. कोकणवासियांनी ज्यांना मोठं केलं ती शिवसेना मात्र या संदर्भात काहीच भूमिका मांडत नाही. कोकणच्या हक्काचं विद्यापीठ जर नागपूर सारख्या ठिकाणी नेलं जात असेल तर कोकणावर होणारा अन्याय शिवसेनेला मान्य आहे का? किमान याचं तरी उत्तर शिवसेनेनं देण्याची गरज आहे. ब्युरो रिपोर्ट, सिंधुदुर्ग लाईव्ह. कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.